आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी डायरेक्ट एक प्रश्न विचारतो. माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये अनेक वर्षांची जी मागणी होती बस डेपो व्हावा, तो आपण महाविकास आघाडीमध्ये मंजूर केला. त्याचं काम 100% त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या ज्या काही पूर्तता करायच्या त्या सर्व झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी MD साहेबांना मी भेटलो, त्यांना विनंती केली की आम्हाला लवकरात लवकर बसेस द्याव्या. तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. त्यामुळे पॉइंटेड प्रश्न आपल्याला इथं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये जो डेपो आम्ही मंजूर करून आणला, जो कम्प्लीट झालेला आहे, पुढच्या 20 दिवसामध्ये तिथं आपण बसेस देणार आहात का, ज्या तुम्ही ऑर्डर केलेल्या आहेत, ज्या कन्वर्ट केलेल्या आहेत, असा माझा डायरेक्ट अध्यक्ष महोदय प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मगाशी अनेक लोकांनी हा मुद्दा मांडला, फेब्रुवारी 2023 मध्ये परिवहन व वित्त विभाग यांनी एकत्रित एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये प्रश्न विचारा, बाकी सदस्य पण आहेत. त्या बैठकीमध्ये असं अध्यक्ष महोदय ठरलं होतं की दर 30 तारखेला 320 कोटी रुपये आपण महामंडळाला त्या ठिकाणी देऊ पगारासाठी. आता याच्यामध्ये आपल्याकडनं जो निधी गेला तो नेहमी नेहमी अपुरा गेला, आणि असं कळतं की 1000 कोटी रुपये राज्य सरकारला महामंडळाला द्यायचे आहेत. याला कुठलीही परवानगी घ्यायची जरूरत नाही. त्यामुळे हा निधी तुमच्या हातामध्ये तुमच्या एका सहीवर हा महामंडळाला जाऊ शकतो, आणि तात्पुरत्या ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी सुटू शकतात. त्यामुळे हा निधी महामंडळाला आपण किती दिवसामध्ये त्या ठिकाणी पडा, असे 2 स्पेसिफिक प्रश्न. एक माझ्या मतदारसंघाचा कर्जत तालुक्याचा डेपो. अध्यक्ष महोदय, ज्या नवीन बसेस संपूर्ण राज्यासाठी उपलब्ध होतील ठरलेल्या नियोजनाप्रमाणे, कर्जतसाठी पण ज्या बसेस ठरलेल्या असतील त्याप्रमाणे त्या डेपोला त्या दिल्या जातील, आणि जे काही अनुदान शासनाकडे बाकी असेल तर ते निश्चितपणे लवकरात लवकर वितरित केलं जाईल. विश्वजित कदम बोला बोला, देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही, ST कामगारांच्या पगाराच्या मागण्यांबाबतीत सध्या महत्वाच्या विषयाच्या चर्चेवर आपण सगळे इथं आहोत. मूळ प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, मगाशी मंत्री महोदय बोलत असताना असं म्हणाले की अनेक बसेस आम्ही कंत्राटी पद्धतीने भाडेतत्वावर आम्ही घेत आहोत. कोरोनाच्या कालावधीमध्ये माझ्या सांगली जिल्ह्यातले अनेक बस बंद पडल्या, त्याचे रूट्स बंद पडले. तदनंतर गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने आम्हाला असं सांगण्यात आलं की नव्याने बसेस घेतल्या जातील आणि नव्याने रूट्स किंवा जुने रूट्स सुरू करण्यात येतील. अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की त्यातल्या 50% सुद्धा नव्याने बसेस विकत घेतल्या गेल्या नाहीत, नवे रूट सुरू झाले नाहीत. यातनं दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की ज्यावेळेला आपण ड्रायव्हर्सच्या पगाराबाबतीत व्यवस्था करतो, आरोग्याची चर्चा आपण करणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, आज ज्या बसेस सांगली जिल्ह्यामध्ये त्याच्या 12 आणि 14 लाख किलोमीटर या ठिकाणी रनिंग झालेलं आहे, मग ह्या एसटी बसेसची लाईफ स्पॅनचं काय, मग त्याला नियमावली आहेत का? 14 लाख किलोमीटरच्या बसेसचा रनिंग आणि बसण्याची व्यवस्था नाही, तर या बसेसच्या बाबतीत आणि त्या चालक आणि त्या कंडक्टरच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबतीत आणि ते बसणारे प्रवासी जे असतील त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यावा? अध्यक्ष महोदय, मी जसं आता सांगितलं, एसटीला अतिशय या महायुतीच्या सरकारने जे काही चांगल्या योजना विद्यार्थ्यांच्यासाठी, ज्येष्ठांच्यासाठी, महिलांच्यासाठी आल्या, अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे, आणि म्हणून एसटीच्या थाप्यामध्ये अनेक नवीन बसेस आता दाखल होत आहेत. त्या बसेस दाखल झाल्याच्या नंतर आपल्याकडे पण त्या बसेस उपलब्ध करून दिल्या जातील. चला भास्करराव, एका वाक्यात प्रश्न. मंत्री महोदय, मंत्री महोदय.